तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे नवनाथ जराळ ग्राफिक्स. मित्रांनो, चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, फॉलो केलं नसेल तर मित्रांनो, आज आपण दिवाळी ऑफर निमित्त शॉपचं कार्ड बनवलेले आहे आणि त्या कार्डची PLB फाईल दिलेली आहे आणि त्या PLB फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये दिलेले आहे. त्याच्यामुळे आपण व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मित्रांनो, न वेळ घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. You're a superhero. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून अशा प्रकारे क्रोम ब्राउझरवर किंवा कशावर तरी तुमच्या जे फोनमध्ये ते जे ब्राउझर असेल त्याच्यावर यायचं आहे. अशा प्रकारे गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, माझं नेटवर्क थोडं स्लो आहे, त्याच्यामुळं थोडं स्लो डाउनलोड वगैरे होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला झिप फाईल येऊन जाईल. झिप फाईल आल्याच्या नंतर आपल्याला हिला डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे डाउनलोड झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे इथं एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी जो पासवर्ड आहे मित्रांनो, ते व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, पासवर्ड टाकल्याच्या नंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ज्या अशा 2 PLB फाईल येऊन जाईल. PLB फाईल आल्याच्या नंतर आपल्याला पिक्सल लॅब ॲप ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या 2 PLB फाईल डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि डाउनलोड करून घेतल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे आहे. एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या PLB फाईल आपल्याला अशा प्रकारे येऊन जाईल. त्या PLB फाईल अशा प्रकारे आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, कोणतं पण नाव चेंज करायचं झालं, समजा शॉपचं नाव चेंज करायचं आहे, आपल्याला शॉपच्या नावावर एकदा टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर एडिटवर क्लिक करायचं आहे. एडिटवर क्लिक केल्याच्या नंतर हे पहिलं जे नाव आहे ते डिलीट करायचं आहे आणि आपल्याला दुसरं नाव टाकायचं असेल तर आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जाऊन श्रीदेवीचा फॉन्टचं जे 1 नंबरला असतं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपण दुसरं काही पण नाव टाकू शकतो. तिथं आपल्या शॉपचं जे नाव आहे ते आपण तिथं टाकू शकतो. अशा प्रकारे युनिकोड काढून घेतल्याच्या नंतर डबल एडिटवर क्लिक करून पहिलं जे युनिकोड काढलेला आहे तो डिलीट करून आपला जो आत्ता नावाचा युनिकोड काढलेला आहे तो तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपलं अशा प्रकारे नाव येऊन जाईल. नाव आल्याच्यानंतर आपल्याला जे काही खाली ऑफर दिलेले आहे, पत्ता वगैरे, नाव, नंबर वगैरे दिलेलं आहे, ते सर्व काही आपण चेंज करू शकता. आणि दिवाळी ऑफर आणि 2000 रुपयाच्या खरेदीवर इथं सगळं काही तुम्ही डबल टॅप करून इथं तुमच्या जे शॉपच्या ऑफर आहे ते टाकू शकता. शर्टचं जे प्राईज वगैरे ते सर्व काही चेंज करू शकता. आता झालं या PLB फाईलचं. आपण आता दुसऱ्या PLB फाईल बघू. दुसरी PLB फाईल जी दिलेली आहे तुम्हाला ती अशा प्रकारे दिलेली आहे. तर मित्रांनो, याचं पण नाव सेम तसंच चेंज करायचं आहे. डबल टॅप करून कीबोर्डमध्ये जे आपण युनिकोड कॉपी घालता ते इथं पेस्ट करून आणि दीपावली स्पेशल ऑफर वगैरे ब्रँडेड शर्टच्या जाग्यावर तुम्ही तुमचे दुसरं काही शर्टची जी प्राईज आहे ती टाकू शकता. इथं समोरची पण प्राईस चेंज करू शकता आणि पत्ता वगैरे सगळं काही चेंज करू शकता. इतकं काही चेंज झाल्याच्यानंतर आपल्याला सिम्पली अशा प्रकारे आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्याच्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये जे ते कार्ड येऊन जाईल अशा प्रकारे. तर मित्रांनो, हे कार्ड तुम्ही प्रिंट पण करू शकता. तुम्हाला जर प्रिंट करायचं असेल तर हे अशा प्रकारचे कार्ड आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपलं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, फॉलो केलं नसेल तर मित्रांनो, जर तुम्हाला काही डाउनलोड करण्यास अडचण येत असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि इंस्टाग्रामला सुद्धा पर्सनलला मेसेज टाकून कॉन्टॅक्ट करू शकता.
आपल्याला अशा प्रकारे नाव वगैरे सर्व काही इथं शर्ट जर तुम्हाला तुमच्या शॉपमधले जर इथं शर्ट टाकायचे असले तर आपल्याला हे फोटो शर्टचे जे फोटो आहे ते आपल्याला सिम्पली डिलीट करून आपण दुसरे तुमच्या शॉपमधले जे शर्ट आहे ते सुद्धा टाकू शकता अशा प्रकारे। आता इथं समजा तुमच्या शॉपचं शर्ट आहे तर तुम्ही याच्यावर क्लिक करून अशा प्रकारे 1.1 मध्ये घेऊन आणि हे गोलमध्ये घेऊन अशा प्रकारे ॲडजस्ट करून तुमच्या शॉपचे पण शर्ट तुम्ही इथं टाकू शकता अशा प्रकारे। एवढं टाकल्याच्या नंतर आपण या इमेजला सेव्ह करून टाकायचं आहे, ते आपल्या गॅलरीमध्ये येऊन जाईल। तर मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, फॉलो केलं नसेल तर।